हेलो, कौन है स्ट्राइक लगा ना सूरज? स्ट्राइक लाई तो सूरज, नॉन स्ट्राइक लाई तो राजू रनवरे। पायचे बांबोडे संघाकडून पहिलं षटक या सामने अगोदर हाताळलं होतं ते शपीने। पायचे पुन्हा तोच हाताळेल का? संघासाठी तर पहिले षटक हाताळतोय शफी। बाईच्या रूपाने संघाच्या एका धावेने श्रीगणेशा होतोय संघाचा, अंबार्डे संघाचा। एक विस्फोटक अशी गोलंदाजी पाहायला मिळाली होती ती शफी याच्या माध्यमातून या सामन्या अगोदर दरम्यान। पाहायचंय शफी या आत्ताच्या सामन्यामध्ये आपल्या संघासाठीचं लागणारं श्रेय त्याच्या माध्यमातून कितपत तो आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून देईल। आणि राजूने पहा चेंडूला दिशा दिली, चेंडू जातोय सीमारेषे पार, चौकार। चार धावेने मात्र संघाच धाव फलक पुढे जाईल। संघाची धावसंख्या होते ती 5, नो लॉस 5। खरोखरच आपण एक मोजक्याच षटकांचे सामने खेळत असताना प्रतिस्पर्ध्यावरती जर आपणास हुकूमत गाजवायची असेल तर आपण त्याच्यावरती प्रतिबिंब दबावतंत्र निर्माण करायचं असेल तर पॉवर प्लेच्या षटकावरती आपला तितकाच। आणि हा चेंडू सीमारेषे पार, चौकार। चार धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ती 9, नो लॉस 9। खरोखरच राजीव रनवरे म्हटलं तर एक विस्फोटक असा काटक अध्यय दृष्टीचा खेळाडू आपणास पाहायला मिळतोय। शरीर दृष्टीचा एक्स्ट्रीम स्पोर्टचे सर्वे सर्व आहेत ते। खेळाबद्दलचं असणार अभिप्राय त्यांच्या सांघिक खेळातून आपणास पाहायला मिळत आहे। शाहूवाडी चॅम्पियन ट्रॉफी 2024 भव्य दिव्य असा हा सोहळा पाहतोय। त्यांचंही मोलाचं योगदान आहे या सोहळ्यासाठी। पुनश्च एकदा बॅक टू बॅक चेंडू सीमारेषे पार, षटकार। खरोखरच पॉवर प्लेचं षटक जर फलंदाजांनी उत्कृष्टरित्या हाताळलं तर मात्र प्रतिस्पर्ध्यावरती दबावतंत्र ठेवण्याचा मनसुबा कुठेतरी आपल्या कामी येतो हे तितकंच खरं आहे। चांगले आकर्षित करणारी विस्फोटक फलंदाजी आणि तितकाच क्षेत्ररक्षकाची साथ। राजू रणवरेने मात्र सुटकेचा श्वास सोडला। चांगला रनिंग बिटवीन द विकेटच्या माध्यमातून एक धाव घेण्यात फलंदाज यशस्वी। एका धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ती 16, नो लॉस 16। चूक होणे नाही, झाली नाही, सुंदर असा झेल टिपला फलंदाजाला मात्र माघारी परतावं लागतंय सूरजाला। आणि सूरजाची जागा घेण्यासाठी आलाय तो। विकास रनवरे, राजू रनवरे दोघे बंधू पाहायचा आहे आपल्या संघासाठीचे आजच्या या स्पर्धेदरम्यान सामन्यादरम्यान तारणहार्ते ठरतील का?
आणि गोलंदाजी ट्रॅकवर आलाय तो सम्राट. या सामन्या अगोदरचा मॅन ऑफ दी मॅच ऑफ दी प्लेयर. एक चांगली आक्रमक गोलंदाजी, आक्रमक फलंदाजी त्याच्या माध्यमातून अष्टपैलू खेळ आपण पाहिली होती. नावाला साजेची अशी सम्राट खेळी केली आणि सम्राट असा विजय मिळवून दिला आपल्या संघाला. स्ट्राईक एंडला राजीव रनवरे, नॉन स्ट्राईकला विकास रनवरे. पाहू आता हे बंधू आपल्या संघाच्या विजयाचा किती मोठा आपल्या फलंदाजीच्या शैलीतून आकार निर्माण करतील. आणि पुन्हाचा चेंडू जातोय स्ट्रेट ड्राईव्ह दिशेने सीमापार चौकार. चार धावीने मात्र संघाचा धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 20, 1 loss 20. मी आयोजन संयोजन कमिटीला विनंती करतो की चेंडू आणून देण्यास थोडंसं मुलाचं सहकार्य आपल्या सर्व सहकार्यांनी करावं. सामन्यास विलंब होतोय. पहिल्या षटका अखेरीस अंबर्डे संघाची धावसंख्या आहे ती 1 loss 20. चांगला आक्रमकता पाहायला मिळते आपणास. अंबर्डे संघाचा विस्फोटक असा नामवंत गुणवान खेळाडू राजीव रनवरे. खरोखरच चेंडूची आणि क्षेत्ररक्षकाची मात्र शर्यत लागली. चेंडू सीमारेषे पार जातोय. चार धावा मिळत आहेत अंबर्डे संघाला. चार धावेने मात्र अंबर्डे संघाचा धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होईल ती 24. 24 loss of 1 wicket. आकर्षक आणि मनमोहक करणारी फलंदाजी पाहायला मिळते राजू रणोरे याच्या फलंदाजीतून. बॅटमधून जवळजवळ धावांचा पाऊस, धावांचा ओघ निर्माण करण्याची परिपूर्णता असणारा हा खेळाडू आपल्याला स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगला आकर्षित करणारी गोलंदाजी. सम्राट बांबोडे संघाचा गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर पाहायला मिळतोय. आत्ता मात्र राजू थांबणे नाही. चेंडू जातोय सीमारेषेपार चौकार. चार धावेने मात्र संघाचं धावफलक धावतं राहतंय. संघाची धावसंख्या होते ती 32. खरोखरच वैयक्तिक 8 चेंडू आणि 31 धावाची घानागाती प्रहारी विस्फोटकाशी खेळी करतोय तो राजीव रनवरे फ्रॉम अंबर्डे संघाचा फलंदाज.
बांबोडे संघाकडून स्ट्राईक एंडला विकास रनावर आहे, नॉन स्ट्राईकला राजू। आणि आता चेंडूला दिशा दिली आहे, सम्राट कडून चूक होणे नाही, परंतु आता एका धावेवरती विकास मात्र समाधान मानतो, एका धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल। संघाची धावसंख्या होते ती 37, एक बाद, 1 लॉस 37। दैव बलवत्तर असल तर अशक्य असं काहीच नसतं, याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालं। चार धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ती 41। विजय सावेकर गोलंदाजी ट्रॅकवर आहे, परंतु एक विस्फोटक असा फलंदाज राजू रनवरे ऑन दी फायर पाहायला मिळत आहे आपणास। क्या बात है, राजू रनवरे ऑन दी फायर, चेंडू शिवारेचे पार, षटकार, 6 धावेने, संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ती 47, एक बाद, 1 लॉस 47। राजू रनवरे 12 चेंडू 45 धावांची प्रहारी, आग ओकणारी फलंदाजी पाहायला मिळते आहे। 12 चेंडू 45 धावा, खरोखरच कालच्या दिवसापासून आपण पाहत आलोय फलंदाजांनी मात्र या स्पर्धे चॅम्पियन ट्रॉफी दरम्यान आपलं वर्चस्व निर्माण करण्याची कामगिरी कालच्या दिवसापासून, कालच्या सत्रापासून आपण पाहत आलोय। राजू रनवरे ऑन दी फायर, 12 चेंडू 45 धावा। आता मात्र निर्धाव चेंडूची सांगत आहोत, गोलंदाज मात्र कमबॅक करताना पाहायला मिळतोय। कवरच्या दिशेने चेंडू जातोय, सीमारेषे पार, चौकार। पंचाने आताचा स्कोर सांगायचा आहे, 2 धावा। धन्यवाद। दोन धावेने राजू मात्र 85 जवळजवळ जाऊन पोचलाय। तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 49, लॉस ऑफ 1 विकेट। आता गोलंदाजीसाठी आला तो शफी मुजावर पाहायचाय, बांबोडे संघाचा स्ट्रायकर गोलंदाज, स्ट्रायकर फलंदाज, एक अष्टपैलू खेळाडू, एक युवा खेळाडू म्हणून आपण त्याकडे पाहू शकतो। शफी मुजावर
स्ट्राइक एंडला इथं विकास रणवरे आणि खरोखरच आईस्क्रीम गाडा साईडला काढा. वैयक्तिक 47 धावांवरती नाबाद प्रहारी आकर्षित करणारी विस्फोटक खेळी करणारा विस्फोटक फलंदाज स्ट्राइक एंडला पाहायला मिळतोय तो म्हणजे राजीव रणवरे. आजच्या दिवसात खरोखरच राजीव ऑन दी फायर पाहायला मिळत आहे. जवळजवळ 48-49 धावांमध्ये एकट्याच्या 47 धावा आहेत वन साईड. खरोखरच 85 जवळ येऊन ठेपलाय. पाहायचं आहे अर्धशतकी शौवाडी चॅम्पियन ट्रॉफी दरम्यान आपल्या नावावरती एका धावेने संघाचा धाव फलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 53. चांगला आकर्षित करणारी गोलंदाजी पाहायला मिळते. फलंदाजाला बीट करून चेंडू एसटी रक्षकाच्या हातात विसावतोय. बाईच्या रूपानं संघाचं धावफलक मात्र एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 54, लॉस ऑफ वन विकेट. चार षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 54. 54 संघासाठीच शेवटचं षटक हाताळतोय तो अविनाश. स्ट्राईक एंडला आहे तो विकास रणवरे. नॉन स्ट्राईकला आहे तो 85 पासून 2 धावा फक्त दूर. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावा घेण्यात चांगलं रनिंग बिटवीन द विकेटच्या माध्यमातून 2 धावा घेण्यात फलंदाज यशस्वी. 2 धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती
56 लॉस ऑफ वन विकेट, एक आकर्षित करणारी अशी फलंदाजी पाहायला मिळते. आणि आता चेंडू जातो आहे सीमारेषेपार, षटकार. पण खरोखरच काय व्यूहरचना आहे अजूनही, राजू दोन धावांपासून 85 अंतरापासून दूर आहे, स्ट्राईक घेत नाही, त्याच्या मागचा काय व्यूहरचना असेल? माझ्या 85 संघाच्या धावसंख्या उच्चांक गाठणारे असेल तर आम्ही विजयाच्या वाटेने सुकर प्रवास करू, अशीच काहीतरी व्यूहरचना असू शकते. चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॅक सीमारेषेपार चौकार, चार धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 66. अविनाश गोलंदाजी ट्रॅकवर पाहायला मिळतोय, दोन मोठे फटके आलेत. 66 धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते. आणि चांगली झेल टिपलाय सम्राट्याने, आणि आता मात्र विकास रनवरेला माघारी परतावं लागतंय. बॅक टू द पॅवेलियन. वैयक्तिक 16 धावावरती बाद झालाय विकास रनवरे. रनवरे अजूनही दोन धावापासून वंचित आहे, दूर आहे हाफ सेंचुरीसाठी. आणि आता फलंदाजीसाठी आलाय तो साहिल, दोन विकेटचं पतन झालंय. एका धावेने मात्र संघाचं धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 67 लॉस ऑफ टू विकेट्स. पन्नाशीच्या उंबऱ्यावरती येऊन ठेपलाय राजू रनवरे, थोड्याच वेळात खरोखरच. आणि हा पहा आपल्या सर्व साथीदारांना सलामी करणारा हा षटकार, आणि 85 पार राजू रनवरे. जरा टाळ्या होत्या ते या प्लेअरसाठी, खरोखरच हाफ सेंचुरी आपल्या नावावरती त्याने आजच्या सामन्यादरम्यान पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या होती ती 73, आणि जिंकण्यासाठी 74 धावांची गरज. बांबवडे संघाला असेल, मी अंबाडे संघाला विनंती करतो की आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या. विकास रनवरे आणि सर्व सहकारी, आणि खरोखरच आनंदा मुग्धुम सर, एक आवर्जून सांगावंसं वाटतं, शावडी चॅम्पियन ट्रॉफी आपण गेले 3 दिवस खेळतोय पाहतोय, बांबवडे संघाचं कौतुक करावं लागेल, एकही एक्स्ट्रा धाव दिलेली नाहीये. खरोखरच त्या सर्वांचं गोलंदाजांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण जो योग्य आहे ज्याने ती किमया केली त्याची वाहवा होणं हे गरजेचंच आहे. एकी एक्स्ट्रा धाव न देता भले 74 मारून दिल्या तरी चालतील, 80-85 मारल्या तरी चालतील, पण खरोखर त्यांच्या गोलंदाजांचं कौतुक करावं लागेल, एकी एक्स्ट्रा धाव दिलेली नाहीये, अदरवाईज वाईटही नाहीये.
पाहायला मिळतंय. पहा एका लाईन मध्ये कशी रॉयल एंट्री होते अंबर्डे संघाची. आणि यानंतरचा होणारा सामना कडवे आणि कोपाडे दोन्ही संघांना फुकार दिला जातोय. आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. कडवे संघ संघनायक जय हनुमान स्पोर्ट्स कडवे वर्सेस सॉरी जय हनुमान स्पोर्ट्स कोपाडे वर्सेस कडवे संघनायक विश्वास तळके सर आणि रोहित पाटील होल्डर या आपणास पुकार दिला जातोय नाणेफेकीसाठी. या स्ट्रायकेंडला आहे तो शफी. नॉन स्ट्राईकला आहे सम्राट. स्ट्रायकर गोलंदाज राजीव रणावरे. चांगला आकर्षित करणारी मनमोहकता असणारी गोलंदाजी अचूक टप्प्याची पाहायला मिळते राजीव रणावरे याच्याकडून. आताच्या सामन्या दरम्यान खरोखरच एक आकर्षित मनमोहक करणारी फलंदाजी पाहायला मिळाली राजीव रणावरे. क्या बात है, खरोखरच एक रफ्तार एक लाफ्ट करणारी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. फलंदाजाला बीट करून यष्टी रक्षकाच्या हातात चेंडू विसवतोय. चेंडूला सन्मानित केलंय आणि चेंडू जातोय सीमारेषेपार षटकार. सहा धावाने श्रीगणेश होतोय बांबवडे संघाचा. आणि आता मात्र विकेटचं पतन होत आहे. एक मोठा धक्का बांबवडे संघाला असेल शफीच्या माध्यमातून. पहिली यश प्राप्ती झाले ते राजीव रणवरे याला. अष्टपैलू खेळाडू पाहायला मिळत आहे फलंदाजीमध्ये. फलंदाजी करताना आग ओकणारी फलंदाजी त्यांच्या बॅटमधून एक पाऊस पडला. नाबाद खेळी केली जवळजवळ 54 धावांची. आणि आता गोलंदाजी त्या पद्धतीची ट्रॅकिट गोलंदाजी पाहायला मिळते. राईट आर्म ओव्हर द मारा करताना खरोखरच आकर्षित करणारी गोलंदाजी पाहायला मिळते. अंबर्डे संघाचा विस्फोटक असा अष्टपैलू खेळाडू राजीव रणवरे. आणि आता शफीची जागा घेण्यासाठी आलाय तो रवी नारकर. पाहायचं आहे शफीची उणव भासू देईल का. रवी नारकर फ्रॉम बांबोडे. यानंतरचा होणारा सामना जय हनुमान स्पोर्ट्स
कोपर्डे वर्सेस कडवे, जीवदान मिळत आहे रवी याला आणि एका धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होईल 37. यशस्वीरित्या 7 दिले असते क्षेत्ररक्षकाने तर खरोखरच राजू रणवरेच्या नावावरती आता 2 विकेट्स असतील. त्यानंतरचा होणारा सामना जय हनुमान स्पोर्ट्स कोपाडे वर्सेस कडवे. मी दोन्ही संघनायकांना समालोचन कक्षासमोर नाणेफेकीसाठी आमंत्रित करू इच्छितो. मी आनंद मगदूम सरांना विनंती करतो की आपल्या हस्ते नाणेफेक करून घ्यायची या सामन्याची. आनंद मगदूम सरांच्या हस्ते नाणेफेकी होते कोपाडे वर्सेस कडवे. नाणेफेकी कुणी? कोपाडे. चला आपलाही डिसिजन कळवा. यानंतर आपला सामना आहे आणि सम्राटने मात्र नावाप्रमाणे सम्राट विशाल असा फटका. चेंडूची मारे शेपार चौकार. 4 धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 12. 1 loss 12, 1 bad 12. आणि तितका सुंदर असा झेल टिपला आणि सम्राट नावाचं वादळ शमलंय. बांबडे संघाला दुसरा धक्का. सूरज मात्र रफ्तार गोलंदाजी करत स्वयं स्वतःच्या गोलंदाजीवरती झेलबाद टिपला. एका मोठ्या विकेटचं पतन होत आहे. चांगली आकर्षित करणारी सूरजची गोलंदाजी पाहायला मिळते आणि आता सम्राटच्या नंतर अविनाशच्या हातात सूत्र असतील या सामन्याची. अविनाश तारक ठरेल का? संघासाठीचं दुसरं पॉवर प्लेचं षटक हाताळतोय तो सूरज आणि पाहायचा आहे. हाय चेंडू शिवारे शेपार चौकार. 4 धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 16. वीस चेंडू 58 धावा. बांबोडे संघाला जिंकायचं असेल तर मोठे फटके नक्कीच खेळावे लागतील. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं 2 धावात रोखण्यात मात्र यशस्वी. 2 धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ते 18.
अजूनही जिंकण्यासाठी 56 धावांची गरज असेल बांबवडे संघाला. आता मात्र पंचाकडून स्वैर चेंडू घोषित, व्हाईटच्या रूपाने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल 1 ने. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 19. खरोखरच कॉलिंग खूप महत्वाचं असतं. रवी नारकर माघारी परततोय. अविनाश माघारी परततोय. विजय सावेकर आता त्याचं आगमन होत आहे पाहायचंय. अजूनही 56 धावांपासून विजयापासून दूर असेल बांबवडे संघ. अठरा चेंडू 55 धावा. पुन्हा एकदा बॅक टू द बॉलिंग ट्रॅक राजू रणावरे. दोन धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 21. 3:21. डिमर धोनच्या दिशेने चेंडू जाताना परंतु तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एका धावेवरती मात्र रवी नारकर समाधान मानतो. एका धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 22. कोपरडेव गावचा चॉकलेट बॉय अमित कांबळे याचंही आता आगमन झालंय कोळगाव. पंचांकडून मात्र स्वैर चेंडू घोषित, व्हाईटच्या रूपानं संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 23. चांगलं रनिंग बिटवीन द विकेटचं कॉम्बिनेशन पाहायला मिळत आहे. आपणास जिंकायचं असेल, जिंकण्याच्या अशा जर पल्लवीत ठेवायचे असेल तर मोठे फटके खेळावे लागतील. 1-2 मधून काहीच होणार नाही. आपण पाहिला होता बांबवडे वर्सेस उदगिरी, खरोखरच प्रशांत पाटीलचा खेळ पाहिलेला. आपण शेवटच्या क्षणापर्यंत झुंजत राहिला. फक्त एका धावेने उदगिरी संघ हरला होता. ज्याने चांगला खेळ केला त्याचा नाम उल्लेख हा कायम होतच राहणार, त्यामध्ये काही तीळ मात्र शंका नसेल.
आणि झेलबाद होतोय विजय सावेकरला, माघारी परतावं लागतंय. आणखी एक यश राजू रणवरेच्या नावावर. चांगले आकर्षित करणारी अशी गोलंदाजी पाहायला मिळाली आणि दोन षटक हाताळताना राजू रणवरे याने जवळजवळ पहिलं षटक 7 रनचं हाताळलं, एक विकेट्स, आणि आता दुसरं षटक 6 रनचं आणि एक विकेट. खरोखरच एक आकर्षित करणारी गोलंदाजी पाहायला मिळाली, अचूक टप्प्याचा मारा पाहायला मिळाला. पंचांना विनंती करतो अजून दोन सामने खेळवायचे आहेत, सामना स्पीडअप करा. गोलंदाजी ट्रॅकवर आलाय तो राकेश कांबळे पाहायचा. राकेश आपल्या राकेश लोखंडे तुमच्याच प्रतिनिधीने सांगितलं ते आम्ही पुकारलं. पंचांकडून मात्र स्वैर चेंडू घोषित, व्हाईटच्या रूपानं संघाचा धावफलक मात्र एक नाही पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 26. 12 चेंडू 48 धावा. बारा चेंडू 48 धावा. बारा चेंडू 48 धावा पाहायचंय. कोण गोलंदाज की फलंदाज? स्ट्राईक एंडला आहे तो रवी नारकर, नॉन स्ट्राईकला आहे तो प्रकाश पाटील. चांगलं रनिंग बिटवीन द विकेटचं कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. एक धाव घेण्यात फलंदाज यशस्वी एका धावेने. संघाचं धावफलक मात्र पुढे जात आहे. संघाची धावसंख्या होते ती 27. अजूनही 47 धावा विजयासाठी बांबोडी संघाला. चौथं षटक मार्गस्थ आहे.
आणि थ्रो बॉलर आत्ताच्या पंचांनी स्कोर सांगा. 5 धावा. धन्यवाद. 5 धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 32. अकरा चेंडू 42 धावा. चांगलं रनिंग बिटवीन द विकेटचं कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. 2 धावा घेण्यात फलंदाज यशस्वी. 2 धावेने संघाचा धावफलक पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 34. 10 चेंडू 40 धावा. दहा बॉल 40 धावा. बांबोडे संघाला जिंकण्यासाठी विजयी गोडदौड जर खरोखरच दौड चालू ठेवायची असेल आणि आता चेंडू जातो आहे सी मारीचे बार चौकार. 4 धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 38. नऊ चेंडू 36 धावा. आणि आता मात्र चेंडू सीमापार षटकार. 6 धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती 44. सात चेंडू 30 धावा. सहा चेंडू 6-30 च समीकरण आहे. पाहायचं आहे शेवटच्या क्षणापर्यंत. आणि आता फलंदाजीसाठी आलाय तो केदार. पाहायचा आहे विजयाचं विजयी किरण आपल्या दिशेने. रवी नारकर अजूनही एका साईडने किल्ला लढवतोय. पाहायचंय बाजी मारेल का. गोलंदाज मात्र रफ्तार गोलंदाजी ट्रॅकवर पाहायला मिळतोय. विजय विजय मात्र आपल्या विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्या संघासाठीच लागणार आपलं श्रेय 100%.
देण्याच्या उद्देशाने देहाने मैदानात उतरला की काय, याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळते त्या गोलंदाजी शैलीतून। चूक होणे नाही, चुकीला माफी नाही। फलंदाज मात्र माघारी परततोय रवी नारकर। बंडा दाभोळकर आलेला आहे। दाभोळकरांनी दिशा दिली, चेंडू शिमारेचे पार, षटकार। सहा धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ती 50। अजूनही अपेक्षा आहे, विजय कोणाच्या दिशेने चाहूल विजयाची वाटचाल करेल। पंचांकडून मात्र चारचा इशारा, चार धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाते। संघाची धावसंख्या होती ते 54। वाईट चेंडू, वाईटच्या रूपाने संघाचा धावफलक मात्र एकने पुढे जाईल। संघाची धावसंख्या होती ते 55। बाईच्या रूपाने संघाचा धावफलक मात्र एकने पुढे सरसावते। संघाची धावसंख्या होईल ती 56। अब तक 56। पंचांकडून वाईट स्वैर चेंडू घोषित, वाईटच्या रूपाने धावसंख्येत मात्र वाढत मिळते। संख्या धावसंख्या होते ती 57। आणि या सामन्या दरम्यान अंबर्डे संघ विजयी झालेला आहे। आणि या सामन्या दरम्यानचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी आहे राजू रणवरे। दोन षटक हाताळताना 13 धावा आणि 2 विकेट्स आणि वैयक्तिक जवळजवळ 54 धावांची खेळी केली आहे। राजू रणवरे मॅन ऑफ द मॅचचा मानकरी आहे। रणवरे आपण यायचं आहे।